बातम्यांचा तो प्रत्येक पैलू ज्याने तुमचा दिवस ठरतो। गावागावातील ती प्रत्येक बातमी ज्याने तुमच्या भावना जोडल्या आहेत। बातम्यांच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंतचा प्रवास। बातम्यांचं ते प्रत्येक सत्य आपल्या आवडत्या KW11 न्यूजवर। आमची विश्वासार्हता, समाजाची लोकप्रियता। भुसावळ खानदेशमधील उत्कृष्ट बँड आता राहता शिर्डीच्या नगरीत आला। गेल्या 150 वर्षापासूनची परंपरा असलेलं श्री सरस्वती डिजिटल बँजो ग्रुपची 5वी शाखा आता राहता शिर्डीत सुरू करण्यात आली आहे। या बँजो ग्रुपचे संस्थापक सुरेश गोकुळ गोफणे हे असून गेल्या 150 वर्षापासून हा पारंपरिक व्यवसाय असून या बँजो ग्रुपच्या आतापर्यंत 4 शाखा असून या 5व्या शाखेचे उद्घाटन राहता शिर्डी परिसरात वीरभद्र मंदिरासमोर संपन्न झाले। वीरभद्र मंदिरासमोरील प्रांगणामध्ये या बँजो ग्रुपच्या गाडीचं पूजन करण्यात आलं। बँड मास्टर गौरव गोफणे यांनी या बँड विषयी बोलताना सांगितलं की गेल्या 150 वर्षापासूनची परंपरा असून 4 शाखा असून आता 5व्या शाखेचं ओपनिंग होत आहे। राहता व शिर्डी परिसरातील नागरिकांना काहीतरी वेगळं देण्याच्या माध्यमातून या शाखेचं ओपनिंग केलंय। तसेच आपल्या लग्न समारंभासाठी, वाढदिवसासाठी लागणारा हा बँजो आता वेगळ्या पद्धतीनं राहता शिर्डी परिसरातील नागरिकांना मिळणार आहे। या टीममध्ये 10 ते 15 युवकांचा समावेश आहे असं गोफणे यांनी सांगितलंय। या प्रसंगी या सरस्वती डिजिटल बँजो ग्रुपचे बँड मास्टर गौरव सुरेश गोपणे, तसेच बँजो मास्टर निलेश सुरेश गोपणे, तसेच टिमकी मास्टर शुभम दिनेश आव्हाड आदी यावेळी उपस्थित होते। नमस्कार मित्रांनो, माझं नाव गौरव सुरेश गोखणे। आपल्या राहता शहरामध्ये आज काहीतरी आम्ही आमचा जो व्यवसाय बँडचा तो 1950 पासून आम्ही आमच्या पिढीनं पिढी हा व्यवसाय करत आलेलो आहे। प्लस आमचा भुसावळमध्ये आमचे 3 शाखा आहे आणि 4थी शाखा आमची औरंगाबादमध्ये आहे, संभाजीनगरमध्ये। आणि हा जो 5वी जी शाखा आहे आमची, हे तालुका राहता शिर्डी, जिल्हा अहमदनगर, इथे आम्ही 20 रोजी आम्ही आज इथे श्री वीरभद्रा देवस्थान इथे आज आमच्या बँडची ओपनिंग केलेली आहे। तरी राहता शहरवासियांना आणि प्लस शिर्डी यांचे इथे जे बी शुभ मंगल कार्यालय जे काही असतील, त्यांचे बड्डे, लग्न वगैरे काही पण असेल, शिवजयंती वगैरे कुठलीही मिरवणूक असेल, तर त्यामध्ये आम्ही चांगलं एक नवीन आपल्या राहता शहरामध्ये एक नवीन काहीतरी ब्रँड आम्ही आणलेला आहे। आणि आपला राहता शहर प्लस शिर्डीमध्ये आम्ही चांगलं त्यांना सुविधा देणार, चांगलं करून देणार आणि त्यांचे मन जिंकणार आम्ही, आमचं कला दाखवून त्यांना। आज या ठिकाणी आमच्या 340 सर्वे नंबरमध्ये नवीन बँडची ओपनिंग केलेली आहे। तसेच आपल्या राहता शहरामध्ये एक नवीन बँड एक प्रदर्शित केला असून सर्व त्यांना मी वाढदिवसाने शुभेच्छा देतो। तसेच आपल्या राहता शहरामध्ये विनंती करतो की आपल्या गावामध्ये